Hello friends, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve our English workshop question number 2 scene number 8. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं सपनाच होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण सीन नंबर 8 बघणार आहोत, कारण आत्तापर्यंत मी सीन 1, 2, 3, 4, 5, 6, 7 केलेले आहेत. इवन नुसतं इंग्लिश वर्कशॉपचा पण व्हिडिओ केला आहे. सांगण्याचं कारण म्हणजे जर तुम्ही कुठलाही सीन शोधत असाल तर तो आपल्या सपनाज होमस्कूलिंग चॅनलवर आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हवा तो होमवर्क किंवा स्वाध्याय मिळवा. तर मी आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणकोणत्या भागातनं व्हिडिओ बघताय नक्की कळवा. तर आपण आता सुरू करतोय सीन 8ला. तर सीन 8 नेमकं काय आपण बघूयात. सीन 8 आहे द जायंट इन हिज गार्डन. आता हे सीनचं टायटल काय आहे फार महत्त्वाचं आपल्याला समजून घेणं, की जायंट आता त्याच्या गार्डनमध्ये, त्याच्या गार्डनमध्ये काय घडतंय. द जायंट इन हिज गार्डन, त्याच्या गार्डनमध्ये जे घडणाऱ्या गोष्टी आहेत ते आपण आता बघतोय. हा लास्ट सीन आहे, म्हणजे आता स्टोरीचा एंड आलेला आहे. आणि ह्या एंडमध्ये आपल्याला पहिलं जायंट आहे, चिल्ड्रन आहे, ट्री आहे, बर्ड्स आहे, लिटिल बॉय आहे, स्प्रिंग नॅरेटर. तर या कॅरेक्टरनं घेऊन आपल्याला एक सीन तयार करायचा आहे, एक प्रसंग तयार करायचा आहे. आता या प्रसंग तयार करताना आपल्याला मेन स्टोरीला कुठेही फाटा द्यायचा नाही आहे, म्हणजे मेन स्टोरीला धरूनच आपण हा सीन करणार आहोत. सो आता इथे सीन करताना आपल्याला प्रत्येक जण काय बोलणार आहे हा अज्युम करायचं आहे, म्हणजे असं समजून घ्यायचं की ते काय काय प्रकारचं कॉन्व्हर्सेशन झालं असेल स्टोरीवरून. ठीक आहे, आता मी सुरू करते प्रॉपर स्टोरीला आणि सीन राईट करायला. तर सीन 8ची सुरुवात होतीये, पण एक लक्षात घ्या, आपल्याला स्टेजवर काय काय ॲक्टिव्हिटीज घडणार आहे ते पण आपल्याला लिहायचं. त्यामुळे इन ब्रॅकेटमधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज या स्टेजवर घडणाऱ्या असणार आहे. त्यामुळे ते ब्रॅकेट लक्षात घ्या, स्किप करू नका ब्रॅकेटला. तर सगळ्यात पहिलं जायंट. तर हे ब्रॅकेटमध्ये जायंट रिअलाइज्ड हिज मिस्टेक. जेव्हा सीन 8 सुरू होतो तेव्हा जायंटला त्याची चूक जाणवलेली आहे, आणि त्याला चूक जाणवली हे आपल्याला ब्रॅकेटमध्ये लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचा चेहरा तसा आहे ना, जर कोणी ॲक्टिंग करत असेल तर त्याला कळलं पाहिजे की जायंटची आता मनस्थिती काय. ओके, जायंट बोलतोय, हाऊ स्टुपिड आय वॉज. मी किती मूर्ख होतो. नाऊ आय रिअलाइज्ड वाय द स्प्रिंग वुड नॉट कम हिअर. मी किती मूर्ख होतो, मला आत्ता कळतं की इथे स्प्रिंग का आला नाही. आय विल फिक्स ऑल द थिंग्स. तो म्हणतो आता मी हे सगळं नीट करणार आहे गोष्टी. आणि आता ब्रॅकेटमध्ये की जायंट वेंट आउट इन हिज गार्डन. आता जायंट त्याच्या गार्डनमध्ये जातोय. सेकंड आहे की चिल्ड्रन. तर ब्रॅकेटमध्ये काय बघा, चिल्ड्रन सॉ जायंट दे वेर सो फ्रायटन्ड. म्हणजे जेव्हा मुलांनी जायंटला पाहिलं ते खूप घाबरलेले आहेत. ते म्हणतात लिसन एव्हरीवन. अरे सगळ्यांनी बघा इकडे, लुक ॲट हिअर. बघा तरी हू वॉज कम. ते म्हणतात हू हॅज कम. कोण आलंय बघा तरी इकडे, असं म्हणतात. आणि डोंट स्टे हिअर, लेट्स रन. कोण बोलतंय, काय बोलतंय, मुलं आपापसात बोलतात की इथे थांबू नका, बघा कोण आले, पळा इथनं. ऑल चिल्ड्रन रॅन अवे. आता सगळी मुलं पळून गेलेली आहेत. पुढे ट्रीचं काय होतंय बघूयात आपण. दिसतंय सगळं व्यवस्थित. हां, ट्री म्हणतोय की ट्री इज ट्राईंग टू हेल्प अ लिटल बॉय. आता ट्रीचं काय झालं विषय, इथे ट्रीज नाही म्हटल्या, बी स्पेसिफिक अबाउट इट. कारण वेन अर्लियर वी वर रायटिंग आर सीन्स दॅट टाइम ट्रीज मेन्शन देअर अँड हिअर ओनली ट्री मेन्शन. कारण हा जो शेवटचा प्रसंग आहे त्याच्यामध्ये बाकी ट्री ब्लॉसम झालेले आहे, पण हा कोपऱ्यातला जो ट्री आहे तो कसा आहे, तो अजूनही विंटरमध्ये आहे. तो ट्री काय करतोय, ट्री इज ट्राईंग टू हेल्प अ लिटल बॉय. तो म्हणते कम ऑन लिटल बॉय. अरे मुला चल, ट्राय ॲट वन्स. अरे एकदा प्रयत्न कर, डोंट क्राय, रडू नकोस तू, यू कॅन डू इट, तू करू शकतोस. आता इथे कंसामध्ये जायंट हेल्प अ लिटल बॉय टू सिट ऑन अ ट्री. जायंट त्या मुलाला झाडावर बसायला मदत करतोय. आता इथे ट्री काय म्हणतोय, आय एम सो हॅपी. मी खूप खुश झालोय. आता ब्रॅकेटमध्ये ट्री ब्रोक ॲट वन्स इन टू ब्लॉसम. म्हणजे झाड काय झालं, इतकं आनंदलंय आणि ते आता बहरलंय. ते बहरून म्हणते, लिटिल बॉय ऑल इट हॅपन जस्ट बिकॉज यू. ते म्हणते, अरे बाळा, छोट्या मुला, हे सगळं जे घडलंय, मी इतका बहरलोय, ते फक्त तुझ्यामुळे. आता बर्ड्स काय म्हणतात बघूया. आता बर्ड्स म्हणतात, बर्ड्स कंसामध्ये बर्ड्स ऑल चिल्ड्रन अँड ब्लॉसम ऑन ट्री दे ऑल केम इन द गार्डन. म्हणजे पक्षी नव्हते का तिथे, होते, पण ते गार्डनमध्ये नव्हते, त्या परिसरात होते. ते जेव्हा मुलांना बघतात, त्या बहरलेल्या झाडांना बघतात, ते येतात आणि ते काय म्हणतात, बर्ड्स विल सिंग आवर फेवरेट सॉन्ग. ते पक्षी या पापसात म्हणतात, चला आपलं आवडीचं गाणं म्हणून. कोणतं, हाऊ हॅपी वी आर, हाऊ हॅपी वी आर, असं ते म्हणतात की आम्ही किती आनंदी आहे, किती आनंदी आहे. मग ब्रॅकेटमध्ये बर्ड्स क्राईड दिस सॉन्ग टू इच अदर. क्राईड म्हणजे किंचाळून ते सांगतात एकमेकांना की आम्ही किती आनंदी, किती आनंदी, असं ते गाणं आहे.
आता जो पुढचा कॅरेक्टर आहे आपला लिटल बॉय, फार महत्वाचं आहे बघा हे. कंसामध्ये ही क्राईड सो बॅडली फॉर नॉट एबल टू क्लाइम्ब ऑन ट्री. त्याला झाडावर चढता येत नव्हतं म्हणून तो रडत होता, ओरडत होता, किंचाळत होता. मग तो म्हणतो की ट्री प्लीज बेंड डाऊन ॲज मच ॲज पॉसिबल, आय एम डाईंग टू मीट यू. तुझं झाडा प्लीज खाली आहे रे, तुला जितकं शक्य आहे, ॲज मच ॲज पॉसिबल, तुला जितकं शक्य होईल तितकं खाली आहे. आय एम डाईंग टू मीट यू, मी मरतोय तुला भेटण्यासाठी, मला काही झालं तरी तुला भेटायचं आहे. आता इथे कंसामध्ये जायंट केम स्लोली इन द गार्डन, कारण जायंटला जाणीव करू द्यायची नव्हती, त्या मुलाला घाबरायचं नव्हतं म्हणून तो एकदम हळूवारपणे आत येतोय. अँड ही लिफ्टेड लिटल बॉय अँड पुट हिम ऑन ट्री. आपण कसं लिफ्टमध्ये बसलो की आणि वरती येतो तसं तो एकदम अलगद त्या मुलाला उचलतोय आणि झाडावर ठेवतोय. हे जायंट, तो आता आनंदला आहे ना, त्यामुळे तो म्हणतोय हे जायंट यू आर सो काइंड. तो म्हणतोय अरे राक्षसा तू किती दयाळू आहेस, थँक्यू फॉर युअर हेल्प. तुझ्या मदतीबद्दल मी तुझा खूप आभारी आहे. आय वॉन्ट टू हग यू अँड वॉन्ट टू किस यू. हग यू म्हणजे मला भेटावंसं वाटतंय, अँड किस यू म्हणजे मला तुला किस करायचंय, असं म्हणून तो त्याला जवळ घेतो, मिठीत घेतो, त्याच्या मानेभोवती हात टाकतो आणि त्याला एक पप्पी पण देतो. मग स्प्रिंग काय म्हणतो, स्प्रिंग आता इथे काय म्हणतोय बघा, स्प्रिंग म्हणतोय स्प्रिंग वॉज वॉचिंग होल इन्सिडेंट्स इन द गार्डन. स्प्रिंग निवांत बघत बसलाय काय चाललंय इथे. जर ह्याने मुलाला खेळू दिलं तर मी येणार, नाही खेळू दिलं तर बस बोंबलत, असं मी येणारच नाही, जा. स्प्रिंग म्हणतोय मग तो बघतोय सगळं. नाव दिस giant became gentle and kind, so I would like to come in the giant's garden. तो आता जरा हा जायंट मला जेंटल म्हणजे एकदम कसा दिसतोय, तो नम्र झालाय, प्रेमळ झालाय, काइंड दयाळू झालाय, आता मी या गार्डनमध्ये येऊ शकतो, असं स्प्रिंग म्हणतोय. मग स्प्रिंग काय होतं, स्प्रिंग केम विथ किड्स इन द गार्डन. तो मुलांसोबतच गार्डनमध्ये प्रवेश करतो. आता पुढे काय होतं बघू, आता नॅरेटर. आता हा नॅरेटरचा पार्ट फार महत्त्वाचा आहे, कारण नॅरेटर स्टोरीला एंड करतोय, त्यामुळे स्टोरीमध्ये काय घडतंय बघा. नॅरेटर म्हणतोय जायंट बिकेम जनरस. जनरस म्हणजे उदार. जायंट कसं झालं, उदार झालाय टुवर्ड्स किड्स, मुलांविषयी तो खूप उदार झालाय. ही डिक्लेअर्ड दॅट हिज गार्डन फॉर किड्स नाव. तो म्हणतो आता इथून पुढे हे गार्डन फक्त मुलांसाठी आहे. ही टूक ग्रेट ॲक्स. ग्रेट ॲक्स म्हणजे मोठी कुऱ्हाड घेतोय आणि काय करतोय, ही नॉक डाऊन द वॉल. तो सगळी वॉल तोडून टाकतोय. अँड 12 o'clock म्हणजे 12 वाजता, 12 o'clock पीपल द जायंट प्लेइंग विथ द चिल्ड्रन इन द मोस्ट ब्युटिफुल गार्डन दे हॅड एव्हर सीन. 12 वाजता ते काय पाहतात की लोक पाहतात की तो जो जायंट आहे तो काय करतोय, मुलांबरोबर खेळतोय. कुठे खेळतोय तर जगातल्या सगळ्यात सुंदर बागेत खेळतोय. खरं तो जायंट मुलांसोबत प्रेमाने वागत होता, म्हणून स्प्रिंग पण त्याच्यावर खुश होतो, पक्षी त्याच्यावर खुश होतात, झाडं त्याच्यावर खुश होतात आणि सगळे त्यांच्यातलं बेस्ट देतात. याच्यावरनं काय शिकतो आपण की मुलांप्रती आपलं प्रेम खूप खरं असलं पाहिजे, कारण मुलं कशी असतात म्हणतात ना, देवाघरची फुलं असतात, तसं येते. तर तो चांगला वागतो तर त्याच्या बाबतीत सगळं चांगलं होतं, आणि तो मुलांची वाईट वागतो सगळं वाईट होतं. तर ही कथा आहे, सुंदर कथा आहे. तर इथे आपला सीन 8 संपलेला आहे. क्वेश्चन नंबर 3 आणि क्वेश्चन नंबर 4 हे सगळं आपण केलेलं आहे, क्वेश्चन सोडवले आहेत इंग्लिश वर्कशॉपमध्ये. नसेल बघितला व्हिडिओ त्याची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, बघून घ्या तुम्ही. आणि अशा प्रकारे आपला इंग्लिश वर्कशॉप फायनली संपलेला आहे. जर काही अडचण असेल, कुठला क्वेश्चन असेल तर विचारून घ्या. आणि फ्रॉम द सेल्फिश जायंट हा लेसन संपलाय. मला खूप आनंद होतो की सगळे सीन छान झालेत. तुमच्या इतकंच मलाही प्रेशर होतं की सगळे सीन व्यवस्थित लिहिले गेले पाहिजेत. ओके, तर छान अभ्यास करा, मस्त अभ्यास करा. कुठला लेसन कळाला नसेल, कुठला एसे हवा असेल, कुठलं लेटर राईट करून हवं असेल, काही हवं असेल इंग्लिशचं, मला नक्की कमेंट करून कळवा. मी नक्की तुमची मदत करेन. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.